नमस्कार मित्रांनो, एम पी सी रेडिओ या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व सर्वसेवा स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, जे की पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य, जिल्हा परिषद भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, सावित्री फुले यांचे जन्मभूमी आता डॅडॅश या नावाने ओळखली जाते. पर्याय आहेत चैतन्यभूमी, मायाभूमी, क्रांतीभूमी, मुक्तभूमी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चैतन्यभूमी. पुढील प्रश्न, अंजली यत्ता आठवीमधील सर्वात हुशार मुलगी आहे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्वार्थ. पुढील प्रश्न, खालीलपैकी विसंगत अर्थ असणारा शब्द ओळखा. पर्याय आहेत आठवडा, दिवस, वारसा, वार. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठवडा. पुढील प्रश्न, कोणत्या अवस्थेमध्ये रेणूचे विसरण होते? पर्याय आहेत एक, स्थायू, द्रव किंवा वायू. पर्याय क्रमांक दोन, वायू. पर्याय क्रमांक तीन, द्रव. पर्याय क्रमांक चार, स्थायू. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्थायू, द्रव किंवा वायूमध्ये. पुढील प्रश्न, समावेशक आर्थिक वृद्धी म्हणजे काय? पर्याय आहेत समतोल प्रादेशिक विकास, गरिबाचे जीवनमान सुधारणारा विकास, औद्योगिक विकास का जलद विकास. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गरिबाचे जीवनमान सुधारणारा विकास. पुढील प्रश्न, उपमेय हेच उपमान आहे अशी कल्पना जेथे असते तेथे कोणता अलंकार असतो? याचं उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्प्रेक्ष. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्राने मानवाधिकाराचा वैश्विक जाहीरनामा केव्हा स्वीकारला? पर्याय आहेत 30 जानेवारी 1948, पर्याय क्रमांक दोन, 27 डिसेंबर 1945, पर्याय क्रमांक तीन, 10 डिसेंबर 1948, पर्याय क्रमांक चार, 24 ऑक्टोबर 1945. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, 10 डिसेंबर 1948. पुढील प्रश्न, घटनेतील कलम 51 अ नुसार मतदानाचा हक्क बजावणे हे भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्य ठरते, हे विधान डॅश आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, संपूर्णता चुकीचे आहे. पुढील प्रश्न, पुढील वाक्यात कोणता वाक्यप्रचार योजिला आहे? ढग एवढे गरजत आहेत तर कदाचित पाऊस येईल. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संकेतार्थ. पुढील प्रश्न, शब्दयोगी अव्यय डॅश प्रश्नार्थी चिन्ह. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शब्दाला जोडून येतात. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येतात. पुढील प्रश्न, अनेकांना शास्त्रीय संगीतात रस नसतो, अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. पर्याय आहेत गळा नसतो, गात नसते, ज्ञात नसते, आवडत नसते. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आवडत नसते. पुढील प्रश्न, घटनेच्या 79व्या कलमानुसार संसदेमध्ये खालील घटकांचा समावेश होतो. पर्याय आहेत लोकसभा, पर्याय क्रमांक दोन आहे कार्यकारी मंडळ, लोकसभा, राज्यसभा. पर्याय क्रमांक तीन आहे लोकसभा व राज्यसभा. पर्याय क्रमांक चार आहे राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, घटनेच्या 79व्या कलमामध्ये संसदेच्या घटकामध्ये
राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभेचा समावेश होतो. पुढील प्रश्न, गुलामगिरी हा ग्रंथ कोण लिहिलेला? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. गुलामगिरी हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण लिहिलेला नाही, महर्षी कर्वे ने भी लिहिलेला नाही, महर्षी विठ्ठलराव शिंदे शिंदेनी भी लिहिलेला नाही. आणि पर्याय क्रमांक 3, दिनातराव जावळकर यांनी पण लिहिलेला नाही. गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे. पुढील प्रश्न, आकुंचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रसरण. पुढील प्रश्न, महाराष्ट्र वन विकास मंडळाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? पर्याय आहेत 1, पुणे, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नागपूर येथे महाराष्ट्र वन विकास मंडळाचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, खालील दिलेल्या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मी तिखट खात नाही. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संयुक्त क्रियापद. मी तिखट खात नाही या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. पुढील प्रश्न, वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला कोणती संज्ञा आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सर्वनाम. पुढील प्रश्न, विधानार्थी वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येते? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पूर्ण विरामचिन्ह येते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते समाजसुधारक अल्पजीवी ठरले? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आगरकर. पुढील प्रश्न, काळ्या दगडावरील रेग या म्हणीतून काय प्रतीत होते? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पक्का निर्णय. मित्रांनो, हे होते 20 प्रश्न. या प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओ PDFची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF डाउनलोड करू शकता. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.